कवठेमहांकाळ तालुक्यातील नामांकित दालन म्हणजे शिवाय फर्निचर आणि किचनवेअर, संसार उपयोगी वस्तू तसेच इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस आणि आपले घर सजवण्यासाठी लागणारे सोफा, बेड, टीव्ही, शोकेस, कपाट व किचनवेअर मधील सर्व भांडी हे एका छताखाली उपलब्ध। खास लग्न बस्त्याची सोय। एकदा अवश्य शिवाय फर्निचर या दुकानाला अवश्य भेट द्या आणि आपल्या मनपसंत वस्तू खरेदी करण्याचा आस्वाद घ्या। एकदा याल तर पुन्हा पुन्हा येतच राहाल। खास शिवाय फर्निचरची गॅरंटीची हमी आणि दर पण कमी ही सोय फक्त आणि फक्त आपणास नागस फाटा शिवाय फर्निचर येथेच मिळेल। सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे। सीके मराठी। संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीप पान भुमरे तथा फुलंब्री तालुक्याचे आमदार हरिभाऊ बागडे यांनी काल झालेल्या अवकाळी पावसामध्ये गारपीटग्रस्त भागाची पाहणी केली असता जवळपास 90% पीक संपुष्टात आले आहेत। फुलंब्री तालुक्यातील जवळपास 90% गारपीटमुळे पिकांचे नुकसान झाले आहे। या पार्श्वभूमीवर पिकांचे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीप पान भुमरे तथा फुलंब्री तालुक्याचे आमदार हरिभाऊ बागडे यावेळी संभाजीनगर जिल्हाधिकारी पांडे शीतल रजपूत, तहसीलदार फुलंब्री ज्योती कवडदेवी, पंचायत समिती फुलंब्री, माजी जितेंद्र जयस्वाल, जिल्हा परिषद सदस्यता तालुकाध्यक्ष सुहास शिरसाट, अनुराधा चव्हाण माजी जिल्हा परिषद सदस्य आणि तालुक्यातील कर्मचारी या पीक पाहणी आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी आदीसह उपस्थित होते। संध्याकाळी 9 सुमाराला कांडेगावमध्ये गारपीट, वारा आणि पाऊस असा एकत्र आल्याने या ठिकाणी मक्याचं पीक असेल, बाजरीचं पीक असेल, कांद्याचं बियाण्याचं पीक असेल, हे सगळ्याच पिकामध्ये अतिशय मोठं नुकसान झालं। पालकमंत्री महोदय संदीपानजी भुमरे साहेब हे आलेत, कलेक्टर साहेब आलेत, या सगळ्यांनी ते पाहिले आणि त्यांनी सूचना केल्या की ह्या गावातल्या कुठल्याही शेतकऱ्याचं जे नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे करा आणि त्याप्रमाणे पंचनामे होतील आणि पंचनामे झाल्यानंतर त्याची जी काही सरकारी नियमाप्रमाणे देणं असेल ते सरकार द्यायला तयार आहे। 2 दिवसापूर्वी गारपीट, पाऊस, वारा याच्यामुळं कांदा असन, कांद्याचं बी असन, मका असन, गहू असन ह्या पिकाचं खूप काही शेतकऱ्याचं नुकसान झालेले। कालपासून पंचनामे सुरू झालेले, उद्यापर्यंत सगळे पंचनामे पूर्ण होतील आणि हा जो प्रस्ताव आहे पंचनामे हा शासनाला देईन आणि शासन लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करेल। हे जेवढे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे म्हणजे कानोरी, बाबरा, जे बी सर्कल असेल आपलं बाबरा सर्कल पूर्ण तोडत तालुक्याची सुद्धा पाहणी केली आणि आज या आम्ही प्राथमिक पाहणी करतोय। पण जिथं जिथं काही नुकसान झालं असेल, जिथं गारपीट झाली असेल, वारा वादळ झाला असेल, तिथले सगळे पंचनामे होतील। कुठलाही शेतकरी या पंचनाम्यातून सुटणार नाही, कुठलाही शेतकरी अनुदानातून मदतीतून सुटणार नाही। मी आत्ताच आदेश दिले कलेक्टर साहेब बागडेंना, आम्ही सगळे सांगितले की कुठलाही शेतकरी या नुकसान भरपाईतून सुटला नाही पाहिजे असे आदेश आम्ही दिले। सीके मराठी न्यूज साठी नवनाथ कापसे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर।